अनंत टी रिफ्रेश हमी। आरोग्य यंत्रणेतील रिक्त पदांचा प्रश्न आजही कायम आहे। ही पदं प्राधान्याने भरणं आवश्यक आहे, तरच आरोग्यदृष्ट्या सिंधुदुर्ग सक्षम होईल। त्यासाठी गोवा राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यात शासकीय आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना डिग्री प्राप्त केल्यानंतर किमान 1 वर्ष शासकीय रुग्णालयात सेवा देणं बंधनकारक करणं आवश्यक आहे। याबाबतची मागणी युवा रक्तदाता संघटनेकडून महाराष्ट्र सरकारकडे करण्यात येणार आहे, अशी माहिती युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्यास सूर्याजी यांनी दिली। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेच्या संदर्भात जे कोकण साधने आज पाऊल उचललेलं आहे आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भेडसावत असणाऱ्या आरोग्य यंत्रणेच्या ज्या समस्या आहेत त्या आज कोकण साध लाईव्हने आज संपूर्ण समोर आणलेल्या आहेत, सगळ्या जगाच्या समोर आणलेल्या आहेत। तर त्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या बाबतीत आम्ही गेली कित्येक वर्ष 5 वर्ष तरी जवळपास ह्याच्या मागे आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत। ज्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही मंत्र्यांच्या दरबारी म्हणा, मग त्याच्यामध्ये आरोग्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, आपले स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर असतील, या सर्वांच्या समोर आम्ही आमच्या समस्या मांडत आहे। पण त्या समस्या सोडवण्यासाठी भरपूर काळ लागत आहे। आता गेली 5 वर्ष झाली, अजूनही आपली आरोग्य यंत्रणा ही पूर्णपणे व्हेंटिलेटरवरच आहे। तर त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जितकी रिक्त पदं आहेत ती पदं सर्व भरली गेली पाहिजेत। ज्यावेळी ही पदं भरली जातील त्याचवेळी आपली आरोग्य यंत्रणा सुरळीतपणे सुरू राहील। तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं पहिलं पाऊल उचलणं गरजेचं आहे, ते म्हणजे रिक्त पदं भरणे। आणि ज्या ज्या ठिकाणी जेवढी रिक्त पदं आहेत त्यातली निदान 5-5 पदं जरी भरली तरी आपली आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सुरळीतपणे चालू राहील। आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत किंवा आपली जी प्रायव्हेट हॉस्पिटल मेडिकल कॉलेज आहेत, तर त्या ठिकाणी जे विद्यार्थी शिकत आहेत किंवा 3 वर्षाहून 4 वर्षाहून जी त्यांना इंटर्नशिप करण्यासाठी जे कंपल्सन केलं जातं, ज्याप्रमाणे गोवा मेडिकल कॉलेजमध्ये ज्यावेळी त्यांची ऍडमिशन होते त्याचवेळी त्यांचा बॉन्ड केला जातो की तुमची डिग्री कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही कमीत कमी 1 वर्ष तरी त्या ठिकाणी प्रॅक्टिस करावी आणि आपले जे शासकीय रुग्णालय असतील किंवा पीएचसी असतील, ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणा किंवा शासकीय ज्या आपल्या आरोग्य यंत्रणा आहेत त्या ठिकाणी सर्व आपले जे विद्यार्थी असतील त्यांनी आपली प्रॅक्टिस करावी, जेणेकरून 1 वर्ष जर स्टेप बाय स्टेप जर वर्षानुवर्ष जर एक बॅच जर त्या ठिकाणी येऊन जर प्रॅक्टिस करत राहिली तर त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना त्याच्यातून चांगला अनुभव मिळेल, प्रॅक्टिस होईल त्यांची। त्याचप्रमाणे आपलं जी स्टाफची जी कमतरता भासते ती कमतरता पूर्णपणे म्हणजे कमतरता कमी होऊन पूर्णपणे आपला जो स्टाफ आहे त्यांना बऱ्यापैकी हेल्प होईल। जसा आज गोवा मेडिकल कॉलेजने जो निर्णय घेतलेला आहे तोच निर्णय आज आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने घ्यावा, जेणेकरून आपली आरोग्य यंत्रणा सुरळीतपणे चालू राहील। जे विद्यार्थी पास आउट होऊन बाहेर पडत आहेत त्यांना कमीत कमी 1 वर्ष तरी आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांनी आपली सेवा द्यावी, जेणेकरून त्यांचा त्याच्यातून सराव होईल व आपली कमतरतेचा जो भाग आहे तो कमी होऊन जाईल। आणि याचसाठी आम्ही आज हे जे विद्यार्थी आहेत यांनी आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये येऊन आपली सेवा देण्यासाठी आज आम्ही आमच्या युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपले स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर, तसेच विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्याकडे आम्ही लेखी निवेदन देऊन या विद्यार्थ्यांना आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये सेवा देण्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।